नमस्कार, प्रणालीज होम किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत मालवणी स्टाईल मिसळ. त्यासाठी मी इथे मटकी घेतली आहे, एक बाउल भरून मटकी घेतलेली आहे. ही रात्री भिजत घातलेली. आता ती कुकरला लावून घ्यायची आहे. एक मोठा कांदा एकदम बारीक कापून घेतला आहे. एक मोठा टोमॅटो कापून घेतला आहे. ते आलं लसूण पेस्ट आहे. पाव कप खोबरं घेतलं आहे. 7-8 पाकळ्या लसूण आहे. थोडीशी कोथिंबीर आहे. आता सर्वात प्रथम आपण हे कुकरला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर मसाला तयार करायचा आहे. 2 ग्लास पाणी ओतलेलं आहे मी यात. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. त्यात 1 चमचा मीठ टाकते मी. 1 चमचापेक्षा कमी टाकलेलं आहे, अर्धा चमचा. हे कुकरला लावून घेते. इथे मी गॅस पेटवून पॅन तापत ठेवलेलं आहे. त्यात आपल्याला 1 चमचा धने, अर्धा चमचा सफेद तीळ, अर्धा चमचा बडीशेप, 4 छोटे तुकडे दालचीन, चक्रफूल घेतले अर्धा आहे, लवंगा घेतल्या आहेत, 7-8 मिरी घेतली आहे, अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. छानपैकी भाजून झालेलं आहे. मस्त खमंग वास सुटलेला आहे. हे मी आता काढून घेते. लसूण भाजून झालेली आहे. खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झालेलं आहे. हे थंड झाल्यानंतर आता आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. त्यात मी 2 चमचे काश्मीरी मिरची पूड टाकणार आहे. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मालवणी गरम मसाला, थोडी कोथिंबीर, थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. मालवणी मिसळ मसाला तयार झालेला आहे. आता मी ते गॅस पेटून पॅन ठेवलेला आहे. 1 मोठा चमचा तेल घेतलेला आहे. पाव चमचा राई, कढीपत्ता, कांदा, कांदा चांगला लालसर होईपर्यंत, मऊ असा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झालेला आहे. आता मी यात टोमॅटो भाजून घेते. एक चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा मालवणी गरम मसाला, थोडीशी कोथिंबीर, आता आपल्याला यात मटकी टाकायची आहे. 1-2 मिनटं ही मटकी यात शिजवून घ्यायची आहे. आता यात हा मसाला टाकायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आता हे मी मटकीचं पाणी ओतत आहे. कुकरला मटकी लावले ते पाणी. उकळी यायला द्यायची आहे. मस्तपैकी झणझणीत मालवणी स्टाईल मिसळ तयार झालेली आहे. आता आपण सर्व करू. ही माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.